सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं सायबर हॅक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. मला माहिती आहे आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी किती महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण ह्या व्हिडिओसाठी मी सुद्धा खूप वाट बघितली आणि तुम्हीसुद्धा. येस, आपण कोर्स लॉन्च करतो आहे इथिकल हॅकिंग सायबर सिक्युरिटीचा, पूर्णपणे मराठीत या यूट्यूब चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट. या कोर्सचं इंट्रोडक्शन द्यायचं होतं तुम्हाला, सो लेट्स स्टार्ट. पहिली गोष्ट, व्हॉट इज सायबर हॅक मराठी? सायबर हॅक मराठी आहे काय? तो सायबर हॅक मराठी हा एक यूट्यूब चॅनल आहे सायबर सिक्युरिटी, इथिकल हॅकिंग आणि बग बाउंटी हंटिंग शिकण्यासाठी. अर्निंग मनी ॲज अ इथिकल हॅकर म्हणून पैसा कमवण्यासाठी आणि अजून बरंच नाही. या चॅनलचा मिशन किंवा या चॅनलचा एकच मोटिव्ह आहे की सायबर सिक्युरिटी आणि इथिकल हॅकिंग हे फ्री ऑफ कॉस्ट शिकण्यासाठी. मी बघतो या इंडस्ट्रीमध्ये की सायबर सिक्युरिटी आणि इथिकल हॅकिंग कोणीच मराठीत शिकवत नाही आहे किंवा मराठी कंटेंट अवेलेबल नाही आहे. सो म्हणून मी हा चॅनल स्टार्ट केला आहे की मराठीत कंटेंट अवेलेबल करून द्यायला. तो आता आपण बोलूया कोर्सबद्दल. या कोर्समध्ये काय काय भेटणार आहे? पहिली गोष्ट, इंट्रोडक्शन टू सायबर सिक्युरिटी आणि इथिकल हॅकिंग. हा पूर्ण इंट्रोडक्शन, बेसिक्स वगैरे सगळं त्याच्यात भेटेल. त्याच्यानंतर बेसिक्स ऑफ नेटवर्किंगचे पूर्ण बेसिक लेवलपर्यंत तुम्हाला शिकवलं जाईल. नेटवर्किंगला बॅकबोन बोलतात हॅकिंगचं. मला हॅकिंग सायबर सिक्युरिटीमध्ये जायचं असेल तर नेटवर्किंग हा बॅकबोन आहे, इट इज मॅन्डेटरी. त्याच्यानंतर तुम्हाला लिनक्स ऑपरेटिंग सिस्टम शिकवलं जाईल, स्पेशली काली लिनक्स, त्याचे कमांड्स, टर्मिनल, बेसिक शेल, सगळं काली लिनक्सचं बेसिक्स, टूल्स वगैरे कसे वापरायचे, एनमॅप, आमास एक्सेट्रा खूप आहे. नंतर एन्व्हायरमेंट सेटअप. आपल्याला आता हॅकिंग करण्यासाठी एन्व्हायरमेंट सेटअप करायला लागतील, सिस्टम्स, सर्व्हर्स वगैरे, ज्याच्यावर आपण अटॅक्स करू किंवा ज्याच्यावर आपण आपले बग्स टेस्ट करू. आपलं एन्व्हायरमेंट सेटअप करायला लागेल. खूप सारे DVW, आपण खूप सारे लॅब्ससुद्धा सॉल्व करू, जसं की पोर्ट्सफिगरचे लॅब्स झाले, त्याच्यानंतर हॅकमीचे लॅब झाले, हे सगळे लॅब्ससुद्धा आपण सॉल्व करू. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन गॅदरिंग, फूड प्रिंटिंग अँड रेकग्निशन. ही इन्फॉर्मेशन गॅदरिंग एका टार्गेटवर आपण वर्क करतो, सो त्याची इन्फॉर्मेशन गॅदरिंग स्टेजसुद्धा आपण पूर्ण क्लिअर करून घेऊ. आणि मग आहे एन्युमरेशन. या लेवलपर्यंत याच्यात समजेल. याच्यानंतरसुद्धा आपण खूप कोर्स काढू, ॲडव्हान्स कोर्ससुद्धा काढू. हा कोर्स झाल्यावर आपण अजून खूप व्हिडिओज बनवू. सो सबस्क्राईब करून ठेवा सायबर हॅक मराठीला. हा होता इंट्रोडक्शन या कोर्ससाठी. कोर्सच्या व्हिडिओसुद्धा लवकरच स्टार्ट होतील यायला. जर तुम्हाला बग बाउंटी हंटिंग, इथिकल हॅकिंग किंवा सायबर सिक्युरिटीमध्ये थोडंसं पण इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. थँक्यू.